आम्ही सध्या असा बेळगाव हांगासरल्या श्रीराम इनोव्हेशन्स हांगासर आणि हांगासर जशें तुमी पळयतात की वेगवेगळे प्रोडक्ट्स आसात. सो हे प्रोडक्ट्स आणि ह्या प्रोडक्ट्सां बद्दल आमी जाणून घेवपा खातीर आमच्या वांगडा आयज आसा सचिन, जे ह्या श्रीराम इनोव्हेशन्साचे ओनर आसा. सर, तुमचें स्वागत. नमस्कार. मी सचिन हंगीरगेकर, ओनर श्रीराम इनोव्हेशन बेळगाव. तर आम्ही इकडे सर्व हार्डवेअरचे प्रोडक्ट्स, ऑल इंटिरियर प्रोडक्ट्स अंडर वन रूफ कन्सेप्ट आम्ही केलेला आहे, जो कस्टमरसाठी हा चांगला कन्सेप्ट आहे. कारण कस्टमरला सगळ्या वस्तू आपण इकडे लाईव्ह डिस्प्ले असल्यामुळे व्यवस्थित बघून घेऊ शकता. तर ह्यामध्ये आम्ही 4 फ्लोअरचा आमचा हा शोरूम आहे. तर त्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला पूर्ण हार्डवेअरमध्ये सगळे हँडल्स, वेगवेगळ्या प्रकारचे हँडल्स, इंजिस, ऑलड्रॉप्स, गोदरेज लॉक्स हे सगळे आहे. तर हे तुम्हाला मी सर्व दाखवत आहे. आता हा हिंजिस, हे सगळे हिंजिस आहेत. हे हिंजिस वगैरे असे सगळे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे श्रेणी आहेत, कलर्स आहेत, अँटिक, एसेस असे वेगवेगळे प्रकार आहेत. परत आपण हे सगळे कॅबिनेट हँडल्स तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारमध्ये अवेलेबल आहेत. हे कॅबिनेटची मोठी रेंज आपल्याकडे आहे. 300+ व्हरायटीज इकडे आपल्याला भेटणार, बघायला मिळणार. परत तुम्हाला रेडी स्टॉकमध्ये उपलब्ध असणार. कारण आजकाल कसं आहे, रेडी स्टॉक हे लागतो आहे. कारण कस्टमरला कसं आलं की लगेच तिथल्या तिथं तुम्हाला आम्ही देऊ शकतो. काही प्रोडक्ट असे ह्याचे पण आहेत, हे असे ऑलड्रॉप्स वगैरे आहेत. हे सगळे असे फॅन्सी आयटम्स हे सगळे आपल्याकडे भेटणार तुम्हाला. परत लॉक्स आहेत. लॉक जॉलीमध्ये आहेत आपल्याकडे. जॉलीमध्ये तुम्हाला जवळपास 150 डिझाईन इथं उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला सगळे म्हणजे वेगवेगळे व्हरायटीज आहेत आणि तुम्हाला हे सगळे रेडी स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. आणि हे लाईव्ह डिस्प्ले असल्यामुळे तुम्ही लगेच डिसिजन घेऊ शकता की ह्याचं फिनिश कसं असणार, प्रोडक्ट कसं असणार. हे सगळं लाईव्ह डिस्प्लेमुळे तुम्हाला लक्षात येणार लगेच. परत मेन डोरचे श्रेणी आहेत. मेन डोअरमध्ये आमच्याकडे 150+ व्हरायटीज उपलब्ध आहेत इकडे. त्याच्यामध्ये वुडनचे आहेत, वुडन डोअर हँडल्स. परत सिल्वर गोल्डन, रोज गोल्ड, ब्लॅक, अँटिक फिनिश असे वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत. परत हा जो आहे हा मार्नॅलो, हे इटालियन डिझाईन आहेत सगळे पूर्ण. तर हे इटालियन डिझाईन हे सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे प्रोडक्ट इंडियन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वॉरंटी वगैरे याची भेटणार. 10 वर्ष वॉरंटी आहे या प्रोडक्टला. परत इटालियन तुम्ही डिझाईन घ्यायला गेलं की 25,000 रुपयेपासून सुरुवात आहे त्यांची. तर हे आम्ही इकडे 8,000पासून देत आहे. 8,000पासून जवळपास 15,000पर्यंत रेंजमध्ये असणार. हे सगळे प्युअर ब्रासमध्ये मटेरियल आहे आणि 10 वर्ष वॉरंटी आहे याची. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे फिनिशेस अवेलेबल आहेत सगळे इकडे तुम्हाला. हे सगळे फिनिश मिळणार तुम्हाला. सिल्वर गोल्ड, रोज गोल्ड, कॉपर हे सगळे फिनिश अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. परत नेक्स्ट हा सगळा मेन डोर, हे सगळे मेन डोर हँडल्स आहेत. मेन डोरचं कन्सेप्ट आम्ही आणलेलं आहे इकडे. तर हे हँडल्स जे आहेत हे अँटिक फिनिशमध्ये असणार. कारण तुम्हाला अँटिक फिनिश पण असणार आणि अँटिक लुक असणार. की जेणेकरून आता आजकाल कस्टमरची फार डिमांड आहे की आम्हाला अँटिक पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे. तर हे सगळे प्रोडक्ट आम्ही आणलेले आहेत अँटिक फिनिशमध्ये. आता आम्ही शोरूमच्या फर्स्ट फ्लोअरवरती आहे. फर्स्ट फ्लोअरला आम्ही पूर्ण प्लायवूड्स, लॅमिनेट्स, विनियर्स, फ्लश डोअर्स हे सगळे तुम्हाला इकडे मिळणार. हे इकडे डोअरची अशी व्हरायटी असणार. हे वेगवेगळ्या प्रकारचे डोअर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन असणार. आता हे आम्ही 5च डिझाईन सिलेक्टेड लावलेले आहेत, पण ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन अजून तुम्हाला उपलब्ध आहेत. परत हे सगळे हायलायटर्स आहेत. हायलायटर्समध्ये तुम्हाला हे वेगवेगळे डिझाईन्स असे बघायला मिळणार. हे हायलायटर्स तुम्ही TV युनिट म्हणा किंवा सिलिंग कुठेही तुम्ही ॲज अ हायलायटर म्हणून वापरू शकता. तर हे असे हायलायटर्स आहेत. आणि हे फिनिश्ड गुड्स असल्यामुळे तुम्हाला परत पेंट पॉलिश करायची काही गरज लागत नाही. हे असे आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं स्टोन विनियर, जे प्रोडक्ट आता प्लायवूडमध्ये, वुडनमध्ये सगळीकडे तुम्हाला भेटतं, पण हे जे आहे हे नॅचरल स्टोनमध्ये बनवलेलं आहे. तर हे पण आपण हायलायटर म्हणून TV युनिट म्हणा सगळीकडे आपण वापरू शकतो ॲज अ हायलायटर. असाच प्रोडक्ट हा वुडनमध्ये आहे. हा पण हायलायटर आहे.
हे वेगवेगळे ह्याच्यामध्ये डिझाईन अवेलेबल आहेत तुम्हाला. हे नॅचरल वूड, कारण आजकाल काय कस्टमर्सना नॅचरल प्रोडक्ट पाहिजे, बरोबर. काहीतरी वेगळं पाहिजे असं म्हणतात, म्हणून आम्ही हे प्रोडक्ट आणलेले आहेत. हे सगळे ॲक्रेलिक लॅमिनेट्स, ॲक्रेलिक PVC लॅमिनेट्स आहेत. परत हा सगळा हे आपला प्लँक्स, PVC प्लँक्स, हे पण फिनिश्ड गुड्स असणार. 8 फूट बाय 6 इंचाच्या पट्ट्या येतात. ह्याच्यामध्ये इंटरलॉकिंग असल्यामुळे आणि याच्यामध्ये पण डिझाईन तुम्हाला जवळपास 450 कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. लोक जास्त असे कुठचा कलर बघून ॲक्च्युली कसं आहे, कस्टमरची डिमांड, आर्किटेक्टची चॉईस सगळं आम्ही लक्षात घेतलेलं आहे. कारण आर्किटेक्टची चॉईस पण आम्हाला बघायला लागते. परत कस्टमर एंड युजर असतोय, त्यांचं एक वेगळं थिंक असतंय. आजकाल काय तुम्हाला माहिती आहे, इंटरनेटवरती भरपूर डिझाईन बघितलेले असतात. इंटरनेटची डिझाईन आमच्याकडे घेऊन येतात कस्टमर्स, मला हे हवं आहे. पण त्यांना आम्ही नाही म्हणून सांगत नाही, आम्ही काही करून त्यांना त्यांची जी गरज असते आम्ही त्यांची पूर्ण करतो. तर त्याच्यामुळे कस्टमर म्हणजे दुरून इथं येतात. आता तुमच्या गोव्याचे पुष्कळ कस्टमर्स येतात आपल्याकडे आणि सगळ्यांचं एकच डिमांड आहे की तुम्ही असंच शोरूम गोव्याला चालू करा. पण ते बघूया आपण इन फ्युचर, तुमच्या सगळ्यांचं साथ असलं तर आम्ही तेही करू. पण फारशा गोव्याचे जो पण कस्टमर येतोय त्यांची एकच डिमांड असते आणि ते मला स्वतः आवर्जून सांगून जातात की तुम्ही गोव्याला असं एक युनिट तुमचं चालू करा, कारण आपल्या गोव्यामध्ये असं नाही आहे, तर तुम्ही असं हे चालू करा. मग ते आम्ही बघूया, लक्षात घेऊन मग पुढचं करायचं आहे. बाकी हे असे लॅमिनेट्स आहेत. हे लॅमिनेट शीट्स पण हे सगळे आम्ही फुल शीटमध्ये व्ह्यू आहे. फुल व्ह्यू असल्यामुळे कसं होतं, कस्टमर लगेच छोटे सॅम्पल बघणं वेगळं आणि फुल शीट व्ह्यू वेगळा असतोय. हे सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये 300 व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. ते मगाशी सांगितलेलं तसे. हां, तसेच तेच प्रोडक्ट. हे वेगळं आहे, हे लॅमिनेट आहे. ओके. हे म्हणजे थोडं रेट कमी बजेटवाल्यांसाठी हे असं चालतं आहे. ते जे आहेत ते नॅचरल प्रोडक्ट, ते त्याचे महाग असतं ते थोडं. परत हे असे बेडच्या बॅक ड्रॉप्स, म्हणजे आता आपण कुशन वगैरे करतो, तर त्या कुशनच्या ठिकाणी हे असे फिनिश्ड गुड्स आलेत. 2x2ची ही शीट असणार आणि ही डायरेक्ट तुम्ही बेडच्या मागं लावू शकता. परत कुशन वगैरे करायची गरज नाही, तुम्ही ॲडेसिव्ह लावून डायरेक्ट पेस्ट करू शकता. किती वर्ष येतात साधारण? हे ह्याची वॉरंटी, याचं कंपनीची 5 वर्षाची वॉरंटी आहे. ओके. तर हे लॉंग लाईफ चालतंय, तसं काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही क्लिनिंगला पण अगदी इझी आहे. सोफा वगैरे आपण क्लीन करतो त्या ब्रशनं आपण क्लीन करू शकतो त्याला. आणि फिनिश्ड गुड्स असल्यामुळे तुम्हाला परत आणि दुसरा खर्च नाही, पेंट पॉलिश हे काही करायला लागत नाही. आणि रेट पण अगदी त्याचं रिजनेबल आहे. 550 रुपये पर स्क्वेअर फीट आहे त्याचं रेट. हे जे आहे हे विनियर सेक्शन. विनियर सेक्शन म्हणजे कसं, हे सगळं आर्किटेक्टवरती अवलंबून असतं, आर्किटेक्ट चॉईस. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे स्टोन विनियर, हा अख्खा स्टोन आहे. हा नॅचरल स्टोन आहे. स्टोन हा स्लाइस करून पेस्ट केलेला आहे. आणि हे एक्सटिरियर ग्रेड, एक्सटिरियरला पण तुम्ही हे लावू शकता. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्ये असे हे वेगवेगळे डिझाईन मिळणार तुम्हाला. म्हणजे हे नॅचरल आहे हा प्रोडक्ट, हे पूर्ण तुम्हाला. परत आणि आता कसं होतं आहे, आपण स्टोन घेतो, हेवी स्टोन आम्ही वरती घेऊन लावायचं पण थोडं अडचणीचं असतं इन्स्टॉलेशनचं. तर हे जे आहे ही 4 mm थिकनेस शीट येणार. अगदी इझी कुणीही माणूस लावू शकतो. त्याला स्पेशल की बाबा स्टोनमध्येच काम करणारा माणूस पाहिजे असं काय नाही आहे, तुम्ही डायरेक्ट पेस्ट करू शकता. हे पण ॲडेसिव्हनं पेस्ट होणार. हे लाँग टाईम, ह्याचं जे वॉरंटी गॅरंटी काय आहे ती तुम्हाला लाँग लाईफ. म्हणजे हे नॅचरल प्रोडक्ट असल्यामुळे आम्ही ह्याची गॅरंटी लाँग लाईफ देतो. कंपनी आम्हाला गॅरंटी देते, आम्ही समोर गॅरंटी देतो. परंतु तसंच हे नॅचरल आपले विनियर्स, हे पण तसंच आहे, सेम प्रकार आहे. हा ग्रुपमध्ये येतो आहे, कारण कसं असतो आहे, हा जर ग्रुप संपला की मग नंतर तुम्हाला सेम प्रोडक्ट मिळू शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही कस्टमरला ग्रुप विचारतो पहिला. ओके. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अशी वेगवेगळी व्हरायटीज आहेत. हे सगळं आपल्याकडे रेडी स्टॉक असणार. हां, हे असे हे डिझायनर पण आहे त्याच्यामध्ये. हे हायलायटर शीट्स वगैरे आहेत सगळे. जवळपास आपल्याकडे हे ह्याच्यामध्ये 300+ डिझाईन अवेलेबल आहेत आणि तेही क्वांटिटीमध्ये, म्हणजे स्टॉक पण असणार आपल्याकडे. हे सगळे हे विनियर्स आहेत. परत हे हायलायटर्स, आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे तुम्हाला हे थोडे हाय एंड प्रोडक्ट आहेत. ह्याच्यामध्ये व्हरायटीज भरपूर आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जवळपास 150+ डिझाईन मिळणार आपल्याकडे. हे पण सगळे फिनिश्ड गुड्स, गोल्ड फिनिश असे हे वेगवेगळे येणार. हे ह्याच्यामध्ये हे लेदर फिनिश असणार.
हे पण तुम्ही म्हणजे लेदरचं लुक पण येणार आणि लेदरचं फील पण येणार याला. तर हे असे प्रोडक्ट आमच्याकडे भेटतात. हा जो आहे हा स्टोन नॅचरल स्टोनमध्येच बनवलेला आहे. हा पण सेम त्याच प्रकारचा आहे, पण हा इंटिरियर प्रोडक्ट आहे. कारण कसं होतं आहे, आपण इंटिरियरमध्ये आता कसं होतं आहे, आपलं इंटिरियर झाल्यानंतर आम्हाला स्टोनचा लुक पाहिजे असतो कुठंतरी, पण ते शक्य नसतं. कारण आपलं सगळं काम तर झालेलं असतं आणि इंटिरियर झालेलं असतं, मग ते घाण होतं आहे. आपण त्याच्यासाठी आपण हे डायरेक्ट आपलं ॲडेसिव्ह लिहून पेस्ट करायचं. ह्याच्यामध्ये पण 4x2ची शीट्स आहेत आणि जवळपास 10 डिझाईन अवेलेबल आहेत. म्हणजे हे वेगवेगळे असे प्रोडक्ट हे पण आहे तिकडे, हे सगळे असे मिळतात. हे बॅक लाईट सिलिंगला वगैरे आपण वापरू शकतो. हे सिलिंग किंवा पूजा रूम जिथं काही कुठंतरी आम्हाला हायलाईट करायचं आहे त्या ठिकाणी आपण हे वापरू शकतो. ह्यामध्ये किती व्हरायटीज? ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे आता 24 डिझाईन अवेलेबल आहेत. 24 डिझाईन. हां, त्याच्यामध्ये हे असे प्रोडक्ट आहेत सगळे. हे म्हणजे इंटिरियरला लागणारे सगळ्या वस्तू आपल्याकडे इथं एका छताखाली आम्ही दिलेल्या आहेत सगळ्या. हा सेकंड फ्लोअर आहे. ओके. तर इकडे आपण सगळं गोदरेज गॅलरी म्हणजे गोदरेजचे जेवढे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे इकडे अवेलेबल आहेत. गोदरेज म्हणजे मेन डोर लॉक्समध्ये आपल्याला जवळपास हे सगळे मेन डोअरचे लॉक्स आहेत. आणि हे पण तुम्हाला लाईव्ह डिस्प्ले असणार. म्हणजे हा तुम्हाला ओपन करून बघू शकता तुम्ही कुठलाही लॉक. ओके. हे असे आहेत, हे ऑटो लॉक आहेत. हे विथ फिटिंग करून देतात तुम्ही? हो, हे सगळं फ्री इन्स्टॉलेशन असतं. कंपनीचा माणूस येऊन बसून जातोय. म्हणजे त्याचे काही इन्स्टॉलेशन चार्जेस वगैरे काही पडत नाहीत. फ्री इन्स्टॉलेशन. इवन तुम्ही तुमच्या गोव्यामध्ये जरी मटेरियल घेतला, आता इकडून तुम्ही गोव्याला घेऊन गेला तर तिथं सिटी लिमिट्समध्ये असेल तर कंपनीचा माणूस असणार, सर्व्हिस असणार तिकडे आणि तुम्हाला फ्री इन्स्टॉलेशन भेटणार. हां, हे सगळे गोदरेजचे प्रोडक्टला सगळे तुम्हाला फ्री इन्स्टॉलेशन भेटणार. आणि हा सगळा लाईव्ह डिस्प्ले असल्यामुळे आपण हाताळू शकतो की ह्याचं मुवमेंट कसं असणार, हे कसं लॉक होणार. हे प्रत्येक वस्तू आम्ही हे असे छोटे मिनी डोअर करून आम्ही हे दाखवलेले आहेत. ओके. ते जेणेकरून कस्टमरला लॉक डेमो असतो, म्हणजे तो बघून लगेच तो डिसिजन आपण घेऊ शकतो की बाबा हां हे प्रोडक्ट असं असणार, हा ॲटो लॉक आहे, हा नॉन ऑटोमॅटिक आहे, हे सगळं त्यांनी बघून घेऊ शकतात. परत ह्याच्यामध्ये गोदरेज गॅलरीमध्ये आम्ही छोट्या लॉकपासून म्हणजे 150 रुपयाचा पण लॉक इथं अवेलेबल आहे आणि 55,000चा लॉक पण इथं अवेलेबल आहे. म्हणजे हे सगळे प्रोडक्ट आम्ही इकडे उपलब्ध करून दिलेले आहेत. ते पण लाईव्ह डिस्प्ले. हे असे हे इलेक्ट्रॉनिक डिजिटल लॉक्स. ओके. आता गोदरेजमध्ये ह्याचे आपले जे सिक्युरिटीचे जे लेवल येतात ते 5 लेवल येतात. एक लिव्हर म्हणतो आपण. तो पहिला होता तो लिव्हर. हां, लिव्हरवाला म्हणजे सिम्पल की असतं. नंतर अल्ट्रा सेकंड जो बघितलो आपण तो अल्ट्राच्या नेक्स्ट टेक्नॉलॉजी EXS म्हणून येते. ओके. त्याच्यानंतर EXSमध्ये 20 लाख करोड्स की कॉम्बिनेशन असतं. आणि त्याच्यानंतर इव्हा म्हणून येतं. त्याच्यामध्ये 30 लाख करोड्स की कॉम्बिनेशन, म्हणजे ते अशक्य आहे दुसरी की रिपीट होणं. तर त्याच्यानंतर मग नेक्स्ट डिजिटल, हे 5th वन. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे हे वेगवेगळे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही हा फिंगरप्रिंट्स, म्हणजे तुम्ही हे फिंगर्सनं पण ऑपरेट करू शकता आणि पासवर्डही घालू शकता ह्याच्यामध्ये. हां, दोन्ही. ह्याच्यामध्ये हा कार्डवाला आहे, कार्डने ऑपरेट करू शकता. परत तुम्हाला नंबरनं पण ऑपरेट करू शकता. हे असे वेगवेगळे बायोमेट्रिक आणि डिजिटल हे सगळे लॉक्स इथं अवेलेबल आहेत. तेही तुम्हाला डायरेक्ट बघायला मिळणार. गोदरेजमध्ये हे रेग्युलर लॉक्स, हा नवताल, म्हणजे हे गोदरेजचं सगळ्यात पहिलं प्रोडक्ट आहे जुनं. हां, आज कंपनीला 125 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर हे प्रोडक्ट आम्ही इथं गोदरेजची कर्नाटकातली सगळ्यात मोठी गॅलरी म्हणायला हरकत नाही. जे म्हणजे छोटे प्रोडक्ट्सपासून मोठे प्रोडक्ट सगळे, म्हणजे कर्नाटकातली पहिली सगळ्यात शोरूम ही आपली आहे गोदरेजची. तर ह्याच्यामध्ये हे गोदरेजचे डोअर क्लोजर्स आहेत. गोदरेजचे हे बाथरूम फिटिंग्स, म्हणजे तुम्ही बाथरूमला लागणारे स्लायडिंग प्रोडक्ट, स्लायडिंग हँडल. परत ह्याच्यामध्ये स्लायडिंग नको असेल तर तुम्हाला असा हा ओपनेबल पण आहे. हां, सो दोन्ही आहेत. म्हणजे कसं असतं, फ्लॅटमध्ये छोटं बाथरूम असते, मग तिथं अडचण असते, मग त्या ठिकाणी आपण हे स्लायडिंग वापरू शकतो. तर हे सगळे आपल्याकडे टीम आहे. आणि आपल्या गोव्यामध्ये पण आम्ही सर्व्हिस देतो. गोव्यामध्ये पण आमचा माणूस जाणार तिकडे, मेजरमेंट घेऊन सगळं म्हणजे आपण करून देतो तुम्हाला. हे सगळे ड्रॉवर लॉक्स आहेत गोदरेजचे छोटे.
हे सगळे डॉर लॉक्स म्हणजे गोदरेजचे जेवढे प्रोडक्ट आहेत ते सगळे इकडे आपल्याकडे अवेलेबल आहेत. गोदरेज लॉकर्स हे पण तुम्हाला डिजिटलमध्ये आहेत, मॅन्युअलमध्ये आहेत. हे लॉकर्स. हां, हे लॉकर्स आहेत. आता कसं आहे, आजकाल मोठ्या तिजोऱ्या कोण वापरत नाहीत, सगळीकडे वॉर्डरोब झाले आहेत, प्लायवूडचे वॉर्डरोब्स. बरोबर. मग सिक्युरिटीच्या दृष्टीनं काय दुसरं काय पर्याय नसल्यामुळे हे प्रत्येक क्लायंट घेतात हे, की काय पण आपल्याला किमती वस्तू ठेवायची आहे तर ते लॉकरमध्ये ठेवू शकतो आपण. तर याच्यामध्ये पण तुम्हाला डिजिटल मॅन्युअल सगळे अवेलेबल आहेत. हे सगळे गोदरेज किचन. गोदरेज किचनमध्ये वेगवेगळे व्हरायटीज आम्ही दाखवलेले आहे. तर ह्याच्यात हा आता नवीन कन्सेप्ट आहे स्किडो. हा स्किडो, गोदरेज स्किडो म्हणजे पूर्वी कसे फिक्स बास्केट येत होते, हा तसं नाही आहे. हा तुम्ही कसं पाहिजे असं ॲडजस्ट करू शकता. आता तुम्हाला छोटं काय ठेवायचं आहे, हे काढला इकडं ठेवला, हे म्हणजे हे सगळं ॲडजस्टेबल आहे. परत रिमुवेबल, काढून तुम्ही परत क्लीन करू शकता. आता पूर्वी कसं असायचं, फिक्स असायचं बास्केट, मग तुम्हाला क्लिनिंगला प्रॉब्लेम येणार परत, आणि तुम्ही जाऊन राहिल्यानंतर आता हे कसं होतं, आपण करताना करून घेतो पण नंतर जाऊन राहिल्यानंतर मला हे इथं कटलरी नको, दुसरीकडे पाहिजे, तर आपण हे शिफ्ट करू शकतो. हा कन्सेप्ट हा गोदरेजने घेऊन आलेला आहे, गोदरेज स्किडो म्हणून. ह्याच्यामध्ये हे सगळे व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये हे कप अँड सॉसर, थाली, हे सगळे अवेलेबल आहेत असे. हाय, परत कॉर्नर युनिट. हा कॉर्नर युनिट आहे. आपण कॉर्नर म्हणजे कॉर्नरची आतली स्पेस आपण युटिलाइज करू शकतो. आणि हे हायड्रोलिक आहे, जस्ट पुश केलं की आत आपोआप जातं आहे. म्हणजे हे असे हायड्रोलिक कॉर्नर्स पण आपल्याकडे आहेत. हे एक सगळे गोदरेजचे प्रोडक्ट आहेत. परत ह्याच्यामध्ये हा गोदरेज किचनमध्येच टेंडम बॉक्स म्हणतो आपण याला. तर हा सॉफ्ट क्लोज असणार, हा जस्ट पुश केलं की आपोआप जाणार आत. म्हणजे ह्याच्यामध्ये 2 कलर्स अवेलेबल आहे, एक व्हाईट आहे आणि हा ग्रे. जस्ट पुश केलं की बस, म्हणजे हे सॉफ्ट क्लोज असतं. ह्याच्यामध्ये पण तुम्ही असे हे सिंगल रेल, डबल रेल हे ठेवू शकता. ह्याच्यात हे असे थालीचे पार्टिशन येतात, हे असे ठेवू शकता आपण. ह्याच्यात थाली ठेवू शकता तुम्ही, नको असेल तर तुम्ही काढून दुसरीकडे शिफ्ट करू शकता. म्हणजे हे सगळे कस्टमाइज प्रोडक्ट आहेत. हे सगळे गोदरेजनं म्हणजे गोदरेजचे प्रोडक्ट आहेत, अवेलेबल आहेत आपल्याकडे. हा टॉल युनिट, ह्याच्यामध्ये छोटी स्पेस आपण म्हणजे छोट्या जागेमध्ये आपण जास्तीत जास्त मटेरियल स्टोअर करू शकतो. हे पण ॲडजस्टेबल असणार, तुम्हाला हाईट ह्याची कमी जास्त करता येते या बास्केटची. इकडे हे सगळं ॲडजस्टेबल ठेवलेलं आहे. तर हा 2x2च्या जागेमध्ये जास्तीत जास्त मटेरियल तुम्ही स्टोअर करू शकता. हे प्रोफाईल शटर्स पण आम्ही अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर्स आहेत, रोज गोल्ड, SS, ब्लॅक, सिल्वर, असे भरपूर कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुमच्या फर्निचरच्या हिशोबानं तुम्ही कुठला पाहिजे तो प्रोडक्ट घेऊ शकता. ॲक्च्युली हे स्टर्लिंग म्हणून कंपनी आहे. आता आजकाल कसं आहे, कस्टमर्सना एसएसचा तर कन्सेप्ट चालला आहेच, पण SS सोडून आम्हाला दुसरं कुठलं तर किचन कलर पाहिजे. मग हा रोज गोल्ड कलर अवेलेबल आहे, हा स्टर्लिंगमध्ये येतो आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हे वेगवेगळे हे कटलरीज हे सगळे रोज गोल्ड कलरमध्ये. परत हे आहेत, हे थाली, हे म्हणजे असे युनिट्स येतात. परत ह्याच्यामध्ये असा हा कॉर्नर, हा वेगळ्या प्रकारचा कॉर्नर आहे. म्हणजे आतली स्पेस सगळी युटिलाइज होते. आता हा तुम्ही पुश केल्यानंतर तो पार्ट आत जाणार. हे सगळे सॉफ्ट क्लोज. हा आहे हा सर्विटी ब्रँड. सर्विटी म्हणजे हे इटालियन प्रोडक्ट आहे, ॲक्च्युली इटलीची कंपनी आहे सर्विटी. त्याचे प्रोडक्ट आपल्याकडे सगळे अवेलेबल आहेत. तर हे ह्याच्यामध्ये हे कॉर्नर युनिट असं असणार आहे. हे कॉर्नर युनिट आहे. हे पण तुम्हाला हाईट कमी जास्त करता येतं. ॲडजस्टेबल. हो, ॲडजस्टेबल आहे. आपण हाही तुम्हाला असा येणार. परत हे विकर बास्केट आहे. हे विकर बास्केट आहे अंडर सिंक. आता सिंकच्या खालची स्पेस काय होते, वेस्ट जाते, तर ह्याच्यासाठी आपण हे अंडर सिंक ॲसेसरीज आणलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही डिटर्जंट, पावडर, सोप सगळं ठेवू शकता. परत त्याच्या बाजूला डस्टबिन आहे. म्हणजे हे सगळं येणार तुमच्या ह्याच्या खाली, सिंकच्या खाली. ह्याच्यात हे डस्टबिन आहे, ह्याच्यात वेट वेगळा, ड्राय वेगळा, हे असं तुम्ही ठेवू शकता. हे
परत स्पेस युटिलाइजसाठी हे कॉर्नर युनिट आहे. ओके. कॉर्नर युनिटमध्ये पण हे पूर्ण कॉर्नर बाहेर येतं आणि परत तुम्हाला याच्यात काढून तुम्हाला क्लीन पण करता येतात बास्केट. तुम्ही काढून क्लीन पण करू शकता, ते काढता येतं. आणि हे आतलं पूर्ण तुम्हाला कॉर्नर युटिलाइज होणार. कॉर्नरचे युनिट्स आमच्याकडे भरपूर आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे कॉर्नर सगळे बघायला मिळणार. म्हणजे कुठच्या ठिकाणी असं जागा वेस्ट होत नाही. युटिलाइज जागेचं युटिलायझेशन आम्ही भरपूर, म्हणजे हे आणि खास करून किचनमध्ये आपल्याला जागा किती राहील तेवढी अपुरीच असते. बरोबर. कारण कस्टमरचं काहीतरी वस्तू असतात त्या ठेवायच्या. आता हा प्रोडक्ट आता काय वरचं तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्हाला स्टूल घेऊन घ्यायला लागतो आहे. जस्ट पुल करायचा, तुम्हाला काय पाहिजे ते घ्यायचं, जस्ट पुश केलं की बस. म्हणजे हे असे प्रोडक्ट हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. बाकी हे टेंडम बॉक्सेस आहेत. हे टेंडम बॉक्स हा आपला हे आहे पुल आउट, म्हणजे छोट्या बरण्या वगैरे तुम्ही ठेवू शकता याच्यामध्ये. छोट्या वस्तू काही ठेवू शकता. 3 सेल्फ 2 सेल्फ दोन्ही अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. हे पण हे सर्विटी ब्रँड आहे. हे किचन हे सर्विटी. हां, असे हे 5 प्रकारचे किचन आम्ही इकडे ठेवलेले आहेत. परत सर्विटीमध्ये तुम्हाला वॉर्डरोब ॲसेसरीज आहेत. आता हा एक किचन आहे. सॉरी, आता हा जो किचन आहे हा एकदम बेसिक मॉडल. बरोबर. म्हणजे आम्ही 42,000मध्ये किचन बनवून देतो आहे. म्हणजे हे रेग्युलर आपलं पूर्वीचं किचन, म्हणजे फिक्सवालं. हां, हा कप अँड सॉसर, परत हा प्लेन, सॉरी थाली. म्हणजे हे असे प्रकार हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे नाही की फक्त म्हणजे ब्रँडेडच असणार. आणि म्हणजे आता काहींचं बजेट पण बघतात कस्टमर्स, मग ते बजेटेड कस्टमरसाठी पण आपले हे प्रोडक्ट अवेलेबल आहेत आपल्याकडे. परत हे जे आहे हे सगळे वॉर्डरोब युनिट्स आहेत. ह्याच्यामध्ये हे वेगवेगळे येतात. आता आपण पूर्वी कसं हँगर लावून पाईप लावायचो, तर हे इकडे हँगर येणार तुमचे. आणि हा सेम जो किचनचा कन्सेप्ट आहे तो आपण इकडे आणलेला आहे. आता हे हँगर इकडे अडकवायचं असतं असं. इकडे तुमचं काय पण येणार आहे, जस्ट पुश करायचं, फुल करायचं, पुश. हे ज्वेलरी वगैरे, रोजच्या ज्वेलरी वगैरे तुम्ही याच्यात ठेवू शकता. हे मल्टीपर्पज तुम्ही कपडे वगैरे काही ठेवू शकता. सेल्फ सिस्टीम आम्ही काढलेले आहे. हा यूज्ड क्लॉथसाठी आहे. हे पण तुम्ही काढून क्लीन करू शकता. हे काढता येतं बास्केट सगळं. परत हा ट्राउझर रॅक, ट्राउझर वगैरे तुम्ही ठेवू शकता याच्यामध्ये. हे डबल आहे, ह्याच्यामध्ये सिंगल पण अवेलेबल आहे. खाली हे सिंगल आहे, म्हणजे ट्राउझर रॅक्स. परत हा युनिट, हा ड्रेसिंग टेबल. आता कसं होतं आहे, छोटा फ्लॅट असतो आहे, तिकडे ड्रेसिंग टेबल म्हटलं की जागा नसते. त्या ठिकाणी हे फोल्डेबल ड्रेसिंग टेबल यूज करू शकतात कस्टमर्स. परत हे असे शटर्स पण आम्ही बनवून देतो. ह्याला प्रोफाईल शटर्स म्हणतात. हे तुम्हाला तुमच्या साईजप्रमाणे कस्टमाइज आणि तुमच्या कलरप्रमाणे आम्ही हे बनवून देतो. हे पण आपल्याकडे विथ ग्लास अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पण हे वेगवेगळे प्रकार आहेत असे. ह्याच्यामध्ये मिरर पाहिजे तर तुम्ही मिरर घालू शकता. हे म्हणजे असे वेगवेगळे कन्सेप्ट आहेत आपल्याकडे. हा आहे, हा परत मिरर आहे. हे डिझाईन वेगळं आहे, हे वेगळं आहे. असे हे वेगवेगळे प्रकार आम्ही ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये लॅमिनेट, विनियर आणि ग्लास कॉम्बिनेशन. हे अशा म्हणजे ह्या सगळ्या ज्या कस्टमाइज प्रोडक्ट आहेत हे आम्ही द्यालो इकडे. म्हणजे कस्टमरला काहीतरी वेगळं लागणार ते इथून होणार, म्हणजे इथून त्यांना मिळणार. वॉर्डरोब नाही, हे वॉर्डरोबमध्येच असणार. आता हा जो आहे ना, हा आपला वॉर्डरोब पहिला रेडी करून घ्यायचा बॉक्स, मग नंतर हे सगळे ॲसेसरीज बसणार आहे असे. हे आहेत. परत हे सारी रॅक आहे, त्याच्यात पण तुम्ही ॲडिशनल घालू शकता सारीज वगैरे. हे असे छोटे टाय हँगर, टाय बेल्ट तुम्ही काही लावू शकता याच्यामध्ये. आता ह्याच्यात सगळ्यात हा एक प्रोडक्ट आहे. हा जो आहे हा शू रॅक आहे. ह्याच्यामध्ये 30 पेअर्स शूज बसू शकतात. 30 पेअर्स. आणि हा पण 360 डिग्री रोटेटेबल आहे. आता तुम्हाला आतली वस्तू काय पण घ्यायची आहे, जस्ट पुल करायचं, 360 डिग्री रोटेटेबल. तुम्हाला काय हवं आहे ते घेऊ शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये 3 टायर 6 टायर दोन्ही पण अवेलेबल आहेत. हाईट तेवढं कमी जास्त असते. तर हे घरामध्ये आपण शूज इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा एक ठिकाणी राहतात आणि म्हणजे घेता पण येते क्लायंटना.
परत हे पण हे वॉर्ड्रोबचेच ॲसेसरीज आहेत ते ओपन करा मला. ह्याच्यामध्ये पण आम्ही सेल्फ सिस्टीम काढून टाकलेले आहे. आता आपण सेल्फ घेतो, ओल्ड एज पर्सनला वगैरे घ्यायला बसून घ्यायला लागतं आहे, मग त्यांना हे जस्ट पुल करायचं, काय पाहिजे ते घ्यायचं. ह्याच्यामध्ये सगळे सायझेस अवेलेबल आहेत. हे पण कस्टमाइज प्रोडक्ट आहे. आणि समोर तुम्ही ग्लास येणार, म्हणजे तुम्हाला लुक वाईज पण वॉर्डरोब ओपन केल्यानंतर पण छान वाटतं. म्हणजे हे सगळे असे प्रोडक्ट आहेत. परत हे स्लायडिंग ट्रॅक्स आहेत. हे पण सगळे सॉफ्ट क्लोज असणार, जाऊन आदळणार नाही, तो स्टॉप होऊन चौकात जाणार. म्हणजे हे सगळे सॉफ्ट क्लोज म्हणतो आपण याला. हे असे सगळे प्रोडक्ट इथं डिस्प्लेला आहेत. हा 4th फ्लोअर आहे. ह्या 4th फ्लोअरवरती आम्ही सगळं पूर्ण कोर्सा बाथरूम फिटिंग्स, म्हणजे बाथरूमला लागणारे सगळे फिटिंग्स इकडे अवेलेबल आहेत. सॅनिटरी वेअर आणि बाथरूम फिटिंग्स इकडे आपल्याकडे जवळपास 16 डिझाईन अवेलेबल आहेत. हा पण रेडी स्टॉक आपल्याकडे असणार. 7 वर्ष वॉरंटी आहे आणि सर्व्हिस पण भेटणार तुम्हाला. कंपनीचा टोल फ्री नंबर असणार. तुम्ही गोव्यात जरी फिटिंग केलं तरी तिथं टोल फ्री नंबर तुम्ही कॉल केला की कंपनीचा माणूस येऊन तुम्हाला सर्व्हिस भेटणार. हां, हे सगळे कोर्साचे आहेत. ह्याच्यात वेगवेगळे डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे सगळे नॅनो सिरीज, सपायर, ईगल. आता हा जो आहे हा नवीन प्रोडक्ट आहे. हा थोडा वेगळा काहीतरी दिलेला आहे नळ, म्हणजे हा मिक्सर आहे हॉट आणि कोल्ड. हे इकडं केलं की शॉवर ओपन होणार, या बाजूला केलं की स्पाउट ओपन होणार. हा हॉट झाला, हा कोल्ड झाला. ह्याचं नाव ईगल. हे ईगलसारखं दिसतं म्हणून ईगल सिरीज ठेवलेलं आहे. ह्याचं जे लुक आहे ना, ह्याच्यात इवन हे कॉक्स आहेत. हा सिंक कॉक आहे, हा पिलर कॉक आहे. म्हणजे हे सगळे असे हा नवीन डिझाईन आहे आता सध्या कोर्सामध्ये. परत हे असे बाऊल असलेले आपले हे वॉश बेसिन्स पण आहेत. टॉप माउंटेड, बॉटम माउंटेड सगळे भेटतात तुम्हाला. परत सिंक आहे, SS सिंक, किचन सिंक्स, त्याच्यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत. हे फॅन्सी बेसिन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे पण रेट पण अगदी रिजनेबल रेटमध्ये उपलब्ध आहेत सगळे. कलर आणि कुठचे कलर्स तुम्हाला व्हरायटीज भरपूर मिळणार. आता इकडे आपण सगळेच डिस्प्ले केलेले नाही आहेत. परत कॅटलॉगवरती पण आपण दाखवून त्याच्यात पण व्हरायटीज मिळणार तुम्हाला. हे सगळे बाथरूम फिटिंग्स आणि सॅनिटरी वेअर कोर्सा कंपनीचे. हे सगळे रेलिंग्स. हे रेलिंग जे आहेत हे SS मध्ये नाही आहेत. SS कन्सेप्ट आता हा आउटडेटेड झालेला आहे. तर हे नवीन आम्ही कन्सेप्ट इकडे आणलेलं आहे. हे ॲल्युमिनियममध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये जवळपास 38 डिझाईन अवेलेबल आहेत आणि 42 कलर्स आहेत वेगवेगळे वुडनमध्ये वगैरे. आता कसं असतं आहे, आता इथं आहे एक हा प्रोडक्ट, हा वुडन आहे. हा हे वुडन सिरीज आहे. तर हे वुडन कलर काय होतं आहे, आता बाहेर आपल्याला वूड घालायचं असतं आहे, पण क्लायमेट इफेक्ट, पाऊस आणि ऊन लागल्यामुळे वूड खराब होतं, त्याचं पॉलिश खराब होतं. तर ह्याला 15 वर्ष वॉरंटी आहे. हे PVD फिनिश आहे, त्याच्यामुळे खराब होत नाही. आणि ॲल्युमिनियम असल्यामुळे रस्टिंगचा वगैरे प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमच्या गोव्याच्या क्लायमेटला तर हे मी अगदी चांगलं रिकमेंड करू शकतो की हे तुम्ही वापरू शकता. ह्याच्यामध्ये कलर्स, आता हा शॅम्पेन फिनिश आहे. कलर्स भरपूर आहेत, जवळपास 48 कलर्स अवेलेबल आहेत. तर याचे आपले असं शेड कार्ड येतं हे कलरमध्ये. तर याच्यामध्ये हे व्हरायटीज भरपूर आहेत. हे असे शेड्स येतात, तर सिलेक्शनला कस्टमरला हे बरं पडतं. हे असे शेड्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. हो, सगळे रेलिंगचे शेड्स आहेत. हे जसं आपण पेंट वॉलला पेंट करतो तसं आपण रेलिंगला आता ते कन्सेप्ट आपण इकडं आणलेलं आहे. इवन हे वुडनमध्ये पण 7 शेड आहेत आपल्याकडे. ते कुठलं पाहिजे ते कस्टमर घेऊ शकतात. हे रेलिंगचे आयटम आहेत. परत आर्टिफिशियल आजकाल काय नॅचरल मेंटेनन्स असतं म्हणून आर्टिफिशियल क्रेज फार चालला आहे आता. हॉटेल्समध्ये, इवन गॅलरीमध्ये, टेरेस गार्डन याच्यामध्ये बनवतात. आता पुष्कळ आम्ही असे इकडे प्रोजेक्ट केलेले आहेत की आपण टेरेसवरती ग्रास आणि हे दिलेलं आहे, वॉल युनिट दिलेले आहेत. हे सगळं आर्टिफिशियल ग्रास आहे. सोलार, हे स्टीम पॉवर सोलार आहे. तर हे आपलं इंडियन प्रोडक्ट आहे. हे म्हणजे ह्यांचं स्वतःचं युनिट राजकोट गुजरातमध्ये आहे. आणि हे प्रोडक्ट 10 वर्ष वॉरंटी आहे याला. आणि सर्व्हिस भेटणार तुम्हाला. इन्स्टॉलेशन वगैरे सगळं करायला माणसं असणार. तर ह्याच्यामध्ये 150 लिटरपासून 500 लिटरपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहेत. 150, 200, 250, 300, 500
असं हे सगळे अवेलेबल आहेत. परत हे सगळे बाथरूम ॲसेसरीज, टॉवेल रॉड, टॉवेल रॅक, टॉवेल रिंग्स, हे एस एसमध्ये तर आपल्याकडे आहेच. खाली तुम्ही हार्डवेअर सेक्शनला बघितलं आहे. हा जो आहे हा थोडासा वेगळा कन्सेप्ट, म्हणजे रोज गोल्ड कलर, अँटिक आणि गोल्ड, मॅट गोल्ड असे कस्टमरच्या डिमांडप्रमाणे आम्ही हे मागून देतो. तर हे सगळे प्रोडक्ट आम्ही म्हणजे अंडर वन रूफ कन्सेप्ट केलेला आहे. ऑल इंटिरियर प्रोडक्ट अंडर वन रूफ म्हणून एक मॉल केलेला आहे. आणि नॉर्थ कर्नाटकातलं असं पहिलं भव्य शोरूम आहे, जे आता तुम्हाला आमचे कस्टमर्स पण कसे अप टू कोल्हापूर, निपाणी, कोल्हापूर, संकेश्वर ह्या साईड इकडचे पण आहेत. परत तुमचे गोव्याचे तर आमचे क्लायंट एव्हरी सॅटर्डे संडे तुम्ही आला की इथं गोव्याचं क्राऊड भेटणार तुम्हाला. कारण गोव्याचे कस्टमर आमचे फार पूर्वीपासून संबंध आहेत गोव्याशी. आणि आम्ही गोव्याच्या कस्टमरना चांगलं बेनिफिट पण देऊ. कारण डिस्काउंट वगैरे काय आहे? डिस्काउंट वगैरे करूया. स्पेशली म्हणजे डिस्काउंटचीच गोष्ट आहे. ॲक्च्युली आम्ही रेट हे शोरूमच्या हिशोबानं आम्ही रेट ठेवलेले नाही आहेत. रेट एकदम रिजनेबल ठेवलेले आहेत. कारण तुमच्या गोव्याच्या रेट आणि इथं तर भरपूर फरक पडणार, तो पार्ट वेगळा. इवन त्यांनी बेळगावात जरी कुठेही रेट चौकशी केले तर त्यांना बाहेरपेक्षा रेट रिजनेबल मिळणार, क्वालिटी मटेरियल मिळणार, सर्व्हिस भेटणार. आणि त्यातल्या त्यात आम्ही गोव्याच्या लोकांसाठी आणि परत काहीतरी डिस्काउंट करू, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता परत आम्ही रिसेंटली आता इकडे बेलकॉन म्हणून एक्झिबिशन आहे, 30 तारीखला मराठा मंदिर हॉलमध्ये होणार आहे. तिथं पण आपण पार्टिसिपेट केलं आहे. तिथं पण आपले नवीन प्रोडक्ट डिस्प्ले होणार आहेत. ते पण एकदा मी गोव्याच्या लोकांना विनंती करतो की ते पण येऊन त्यांनी तिकडे पाहावेत. इकडेही डिस्प्ले असणारच, तसंच आमच्या शोरूमला आपण व्हिजिट करावी. कारण तिथून एक अर्ध्या किलोमीटरवरतीच आपलं शोरूम आहे. तर तिथं व्हिजिट करून परत तिथं नवीन ॲटम भेटणार बघायला. तेच नंतर आणि इकडे डिस्प्लेला येणार, पण नवीन ॲटम तिथं बघायला मिळणार. परत इकडं पण त्यांनी व्हिजिट करून एकदा सगळं पाहून घेतलेलं बरं. आम्ही असले श्रीराम इनोव्हेशन्स हांगासर, आणि हांगासर जसे तुम्ही पळयले की 4 फ्लोर आसा, वेगवेगळ्या प्रकारचे तुमकां प्रोडक्ट्स हांगासर पळोवपाक मेळटा. किचन, इंटिरियर, वॉर्डरोब असे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुमकां पळोवपाक मेळटा. तुमी नक्की हांगासर व्हिजीट दिवची आणि नक्की हांगासले प्रोडक्ट्स तुमी खरेदी करचे अशी आमची मागणी आसा.